अळूचं असं छान असं घट्ट फतफद तयार आहे। लवकर त्याच्या रेसिपी लिहून घ्या आणि पटकन ट्राय करा। हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण अळूचं फतफद करणार आहोत। कोकणातली स्पेशालिटी आहे ती, लग्नात वगैरे जास्त करून केलं जातं। तर त्याच्यासाठी इथे मी ही अळूची 3 पानं घेतलेली आहेत, वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत। त्याच्यानंतर फोडणीमध्ये आपण राई, हिरवी मिरची, तेल तर लागतंच फोडणीला, त्याच्यानंतर मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि अळू बरोबर आपण शेंगदाणे, चण्याचं पीठ, त्याच्यानंतर चण्याची डाळ घेतलेली आहे, गूळ, चिंचेचा कोळ, लाल तिखट, गरम मसाला, चवीसाठी मीठ आणि फोडणीत हिंग सुद्धा घालणार आहोत आणि पाणी लागेल तसं आपण वापरणार आहोत। आधी आपण अळू देठं काढून घ्यायची आहेत, त्याच्यानंतर त्याची शिरा काढायची आहेत आणि तो कट करून घ्यायचा आहे। तर जेवढ्या निघतील तेवढ्या त्याच्या शिरा काढायच्या। त्याच्यानंतर तो फोल्ड करून घ्यायचा आणि फोल्ड केल्यानंतर मग कट करायचा। असा तो उभा कट करून घ्यायचा। एकदम बारीक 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 चिरायचा नाही आहे, असे त्याचे गोल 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 तुकडे आले पाहिजेत। आता मी हा अळू पूर्णपणे कट करून घेतलेला आहे। तर आता हा अळू आपण आधी उकळवून घेणार आहोत। तर इथे मी हे कुकरचं भांडं घेतलेलं आहे। तर त्याच्यामध्ये आधी अळूची पानं टाकूया। मी कुकर गरम करत ठेवलेला आहे पाणी ओतून। त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये चण्याची डाळ घेतलेली आहे 2 चमचे, तर ती 1 तास आधी भिजत घालायची, तर ती टाकायची आहे। त्याच्यानंतर इथे मी हे भरपूर असे शेंगदाणे घेतलेले आहेत, पण मी ते ह्याच्यात न टाकता ह्याच्यात बाजूला असे ठेवणार आहे आणि आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे। फक्त ते थोडासा अळू शिजला पाहिजे तेवढंच आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे। आता मी कुकर गरम करत ठेवलेला, तर आता त्याच्यामध्ये आपण हे ठेवून देऊया आणि त्याचं झाकण बंद करून 1 शिटी बस होईल। 1 शिटी आपण काढून घेऊया। कुकर आता थंड झालेला आहे, तर आपण आता बाहेर काढून घेऊया। मस्त असं अळू आपला पूर्ण शिजलेला आहे। अळू आपला चांगला शिजलेला आहे। आता आपण फोडणीची तयारी करूया। अळू आता चांगला शिजलाय, आपली डाळ सुद्धा शिजलेली आहे। नंतर आपण त्याच्यामध्ये चण्याचं पीठ टाकणार आहोत। चण्याचं पीठ हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, त्याच्याशी गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, पूर्ण चांगलं मिक्स करायचं आहे। आणि आता अळू आपला गरम आहे, तर आपण आता त्याच्यातच गूळ टाकूया। गूळ सुद्धा विरघळणार त्याच्यात, अळू गरम असल्यामुळे। आणि चिंच टाकूया त्याच्यातच। आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं। गूळ सुद्धा वितळलाय आता, मस्त असं घट्ट झालं पाहिजे ते, एकदम पातळ करायचं नाहीये आपल्याला। पातळ मग ते ताटाभोवती गोल गोल फिरत राहतं। आता आपण हे साईडला ठेवून आपण फोडणी घालूया। आता मी इथे कढई तापत ठेवले चांगली। नॉनस्टिक भांडं घ्यायचं नाही आहे, कढईच घ्यायची किंवा स्टीलचं पातेलं असलं तरी सुद्धा चालेल। त्याच्यानंतर तेल चांगलं तापवून द्यायचं आहे। तेलामध्ये कधी पण मेथीचे दाणे टाकून ठेवायचे, म्हणजे खूप हेल्दी असतं ते। हिंग टाकायचं आहे। त्याच्यानंतर थोडेसे मी दाणे टाकते, कारण की मी ऑलरेडी तेलात सुद्धा दाणे टाकून ठेवते, म्हणजे तेल चांगलं राहतं। नंतर आपण राई टाकणार आहोत।
एका साईडला मिरची टाकूया. आणि इथे लसूण टाकणार आहे मी. लसणाने छान असं फ्लेवर येतो त्याला. तर आता हे सगळं मिश्रण आपण चांगलं फ्राय करून घेऊया. सगळं समप्रमाणात फ्राय होणार आहे. आपलं आता हे चांगलं फ्राय होतं आहे मिश्रण. तोपर्यंत आपण आता याची थिकनेस आहे त्याचा तर नीट करून घेऊया. जेवढं पातळ पाहिजे तेवढं पातळ करायचं आहे. पुन्हा मग ते वरून पाणी टाकल्यानंतर पूर्ण त्याची चव निघून जाते, म्हणून आधीच त्याचा थिकनेस नीट करून घ्यायचा. आता इथे तेल चांगलं तापलंय. सगळा मसाला सुद्धा चांगला तापलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडासा अर्धा लाल मसाला टाकणार आहे, गोडा मसाला टाकणार आहे आणि आपण पटकन हे मिश्रण ओतून घ्यायचं. खूप छान असा त्याचा सुगंध येतोय फोडणीचा. कधीही तेलातच मसाले टाकायचे म्हणजे त्याचा सुगंध सुद्धा खूप छान येतो आणि छान अशी तरी येते. आपण जे काय बनवतो त्याला असा लालपणा येतो चांगला आणि खूप छान दिसतं ते दिसायला. तर आता मी याच्यामध्ये शेंगदाणे घेणार आहे. आपण जेवढं आपला थिकनेस असेल त्याप्रमाणेच शेंगदाणे टाकायचे आहेत, पण अळूच्या फतफदामध्ये शेंगदाणे थोडे जास्त टाकले की ते खूप असं छान लागतं. ते आता तडतडत आहे म्हणून गॅस कमी केलाय. तर एवढी सुद्धा त्याची क्वांटिटी ठीक आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर आपण ते गॅस एकदम कमी करून 5 मिनिटं चांगली शिजवून घ्यायचं आहे. आता मी ते झाकण ठेवून देते आणि 5 ते 7 मिनिट आपण स्लो फ्लेमवर ते पूर्ण असं छान शिजवून घेऊया, म्हणजे मग आपलं अळूचं फतफद रेडी होईल. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. आपण आता चेक करून घेऊया. मस्त खूप असा छान त्याचा सुगंध येतोय आणि आपलं आता अळूचं फतफद तयार आहे खाण्यासाठी. मस्त असं झालंय, घट्ट झालंय चांगलं. चण्याचं पीठ असल्यामुळे त्याला असा चांगला घट्टपणा आलेला आहे आणि शेंगदाणे सुद्धा मी थोडे जास्त टाकलेत कारण की ते खरंच खाताना खूप छान लागतात. मस्त असं आपलं अळूचं फतफद आता रेडी झालेलं आहे. तर तुम्ही आता ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर तुम्ही त्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि हे अळूचं फतफद छान मस्त घरी बनवा आणि एन्जॉय करा. श्रावण महिन्यामध्ये खूप सारी अळूची पाने येतात मार्केटमध्ये, तर ती नक्की घेऊन या. रेसिपी ट्राय करा. तर तुम्हाला आता या अळूच्या फतफदाची रेसिपी आवडली असेलच तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद.